नमस्कार काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज जागतिक महासागर दिन. आपण आज उभे आहोत तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर. तारकर्ली समुद्र किनाऱ्याचं विशेष म्हणजे हा जो समुद्र आहे तो मला माझा मित्रच वाटतो. याचं कारण असं आहे की जन्मल्यापासून साधारण 18-19 वर्षापर्यंत मी इथेच होतो आणि ह्याच मातीत इथे खेळत वाढलो आहे, मोठा आलो आहे. समुद्राचं पाणी पित कधी प्रसंगी समुद्राचं पाणी प्यायलं असेल समुद्रात आंघोळ करताना, आणि त्यामुळे या समुद्राची मला भीती वाटत नाही, तो माझा मित्र वाटतो. अर्थात पावसात हा समुद्रसुद्धा रौद्र रूप धारण करतो. तसे नंतर सुदैवाने माझ्या आयुष्यात मी भारतातील बरेच किनारे समुद्रकिनारे फिरलो. एक मुख्य म्हणजे सल आहे ती अंदमान किनारा बघितला नाही त्याचीच. बाकी तुम्ही म्हणाल दक्षिणेतले जवळजवळ सगळे समुद्रकिनारे, जगन्नाथपुरी असू देत किंवा इतकं लांब आहे गंगासागर पश्चिम बंगालमधील, तिथेही मी गेलो. सगळे किनारे चांगले आहेत, पण तरी पण माझं ह्या मातेशी असं नातं असल्यामुळे किंवा इथे खूप वर्ष खेळल्याने रुळल्याने वाढल्याने हा जो समुद्रकिनारा आहे त्याच्या इतका प्रिय मला दुसरा समुद्रकिनारा वाटतच नाही. हा समुद्र आहे तो आपला सखा वाटतो. जसं एखाद्याला कुठलं झाड, एखाद्याला कुठलं ठिकाण आवडतं, तसं हा समुद्र हा म्हणजे मला सखाच वाटतो. त्याची भीती वाटत नाही. आणि म्हणूनच आज जागतिक महासागर दिनी त्यानिमित्ताने आपण एक कविता समुद्रावरची, मित्र माझा सागर, ही सादर करूया. मित्र सखा माझा सागर, भेटण्या धाव घेई निरंतर. बघा त्याची लाटं सतत समोर येत असतात तुमच्या पायाकडे. मित्र सखा माझा सागर, भेटण्या धाव घेई निरंतर. देई तुम्हा संपत्ती अपार, देई तुम्हा संपत्ती अपार. त्याच्या अंतरीचा कळेना पार. मर्यादा सहनशील तो खरा, मर्यादा सहनशील तो खरा. कधी न दिसे मोठेपणाचा तोरा. खुशाल बागडू देई अंगावर इतरा, खुशाल बागडू देई अंगावर इतरा. तळाचे सौंदर्य पाहती बालनी जरा, तळाचे समुद्र तळाचे सौंदर्य पाहती बालनी जरा. मागील काही वर्षात जे समुद्राचे तळाचे सौंदर्य आपण पाहायला परदेशी जात होतो ते आता इथे सिंधुदुर्गात मालवण, तारकर्ली आणि इतर ठिकाणी हे सुरू झालेलं, आपल्याला ती सोय उपलब्ध झालेली आणि आतापर्यंत 1000 लोकांनी ते बघितलेलं आहे. मर्यादा सहनशील तो खरा, कधी न दिसे मोठेपणाचा तोरा. खुशाल बागडू देई अंगावर इतरा, खुशाल बागडू देई अंगावर इतरा. तळाचे सौंदर्य पाहती बालनी जरा. ना लागे त्याच्या खोलीचा ठाव, ना लागे त्याच्या खोलीचा ठाव. समांतर आखतो रंक असो की राहावं, समांतर आखतो रंक असो की राहावं. त्रस्त तोही आता प्रदूषण तू थांबवं, त्रस्त तोही आता प्रदूषण थांबवं. असून मानव का बनशी तू दानव, असा तो आता प्रश्न विचारतोय. विसरुनी बळ करीशी अत्याचार, विसरुनी बळ करीशी अत्याचार. क्षणात करे तो हाहाकार किंवा संहार, क्षणात करेल तो हाहाकार संहार. नको करू आत्मघात ये भानावर, नको करू आत्मघात ये भानावर. नदी सागराचा तू कर आदर, नदी सागराचा तू कर आदर, नदी सागराचा तू कर आदर. धन्यवाद मित्रांनो. आज आपण बघतो की काही संस्था, काही तरुणांनी आपल्याला जगातल्या म्हणजे भारतात सुद्धा आहेत असं वाहून घेतलं आहे आणि ते समुद्र साफ करायचा प्रयत्न करत आहेत. अर्थात हे खूप मोठं काम आहे आणि ते एकट्या दुकट्या माणसाने होणार नाही. आता ते आपण जर करू शकत नसू तर आपण समुद्रकिनारे किंवा नद्या आपली स्वच्छ ठेवणं हे सुद्धा एक सेवाच झाली आणि ते आपण तर नक्कीच करू शकतो. ह्या किनाऱ्यापुरतं बोलायचं झालं तर तारकर्ली पर्यटन केंद्र म्हणून जे प्रसिद्ध आहे ते खास ह्या समुद्रकिनाऱ्यामुळे, कारण ह्या समुद्रकिनाऱ्याला उत्कृष्ट समुद्रकिनाऱ्याचा सन्मान मिळालेला आहे आणि इतका विस्तृत समुद्रकिनारा खूप कमी ठिकाणी आहे. स्वच्छ, शांत, सुंदर. त्यामुळे तुम्ही तारकर्लीला येऊन गेलेच नसाल तर नक्की भेट द्या. धन्यवाद. आजची कविता कशी वाटली ती नक्की लिहा आणि आपल्या मित्रमंडळींना पाठवा. परत भेटू. धन्यवाद.